आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडं आहे, सोडवाल तितकं थोडं आहे. म्हणूनच म्हणते, आयुष्यात येऊन माणसं मिळवावी, एकमेकांची सुखदुःख एकमेकांना कळवावी. बघायला गेलं ना तर आयुष्य खूप सोपं असतं. जगायला गेलं ना तर दुःखातही सुख असतं. चालायला गेलं ना तर निखारेही फुलं होतात. तोंड देता आलं तर संकटही शुल्क असतात. वाटायला गेलं ना तर अश्रूतही समाधान असतं. आणि पचवायला गेलं ना तर अपयशही सोपं असतं. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पानं मिळणं आपल्या हातात नसतं हो, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणं यावरच आपलं यश अवलंबून असतं. अश्रू नसते ना या डोळ्यात तर डोळे इतके सुंदर दिसलेच नसते. दुःख नसते ना हृदयात तर धडकता हृदयाला काही किंमतच उरली नसती. जर पूर्ण झाल्या असत्या ना मनातील सर्व इच्छा, तर त्या वरच्या भगवंताची सुद्धा किंमत कळली नसती. आयुष्य पण एक रांगोळीच आहे. ती किती ठिपक्यांची काढायची हे आपल्या हातात नसतं, ते नियतीच्या हातात असतं. पण त्यात किती व कसे रंग भरायचे हे आपल्याच हातात असतं. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाका. क्रोध घातक आहे ना, मग त्याला गाडून टाका की. संकट तर क्षणभंगूर आहेत, त्याचा सामना करायला शिका. आठवणी या चिरंतर आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. कधी असंही जगून बघा की एखाद्यावर विनोद करण्याआधी त्याचा विचार तर करून बघा. तर कधी कोणाच्या समाधानासाठी न आवडलेल्या विनोदावर सुद्धा हसून बघा. पंख नाहीत हो मला, पण उडण्याची स्वप्न जरूर बघते. कमी असलं ना आयुष्य तरी भरभरून जगते. जोडली नाहीत मी जास्त नाती, पण मनापासून जपते. आपल्या माणसावर मात्र मी स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते. आयुष्य थोडंच असावं, पण आपल्या माणसाला ओढ लावणारं असावं. आयुष्य थोडंच जगावं, पण जन्मोजन्मीचं प्रेम मिळावं. प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. मैत्री अशी असावी की स्वार्थाचं भान नसावं. आयुष्य असं जगावं की मृत्यूने म्हणावं, बाळा तू जग रे अजून, मी येईन नंतर.